नमस्कार, मी आता तुम्हाला गुळाचे गुलगुले कसे बनवायचे ते दाखवते। त्यासाठी साहित्य बघा, हे 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय, 1 कप गूळ घेतलंय, पाव लिटर दूध घेतलंय, ते उकळून थंड करून घेतलंय, अर्धा चमचा वेलची पावडर घेतलंय, अर्धा चमचा खायचा सोडा, थोडंसं चिमूटभर मीठ घेतलंय, बडीशेपची पावडर घेतली, अर्धा चमचा पाणी। चला आपण सुरुवात करूया। पिठामध्ये हे गूळ टाकते, वेलची पावडर, खायचा सोडा, मीठ आणि बडीशेपची पावडर ती टाकते आता याच्यामध्ये। ते मिक्स करून ते आता याच्यामध्ये दूध टाकून घेते। आता मिक्स करते, थोडंसं पाणी टाकते, आता मिक्स करून घेते हाताने। हे बघा, अशा प्रकारे आता आपण पीठ मळून घेतलंय। आता एकाच साईडने असं 5 मिनिटं गोळून घेऊया। पीठ आपलं मिक्स करून झालंय। आता याला 1 तासभर झाकण ठेवून ठेवते। 1 तास झालाय। हे बघा, पीठ पण आपलं मस्त झालंय। आता आपण गुलगुले काढून घेऊया। गॅस पेटवलाय, तर गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलंय। तेल तापलं की आपण गुलगुले टाकून घेऊया। तेल तापलंय, आता त्याच्यामध्ये गुलगुले टाकून घेते। आता 1 मिनिटभर आपण तेलामध्ये शिजवून घेऊया। गुलगुले आपले गोल्डन कलरवर आलेत। आता काढून घेते। हे बघा, अशा प्रकारे आता आपण सर्व गुलगुले करून घेऊया। गव्हाचे पिठाचे गुलगुले आपले तयार आहेत। हे बघा किती मस्त झालेत। एक तुम्हाला मी फोडून दाखवते। हे बघा, मस्त झाले आली याला। तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।